बागुल बुवा. माझ्या डोक्यातून रक्त वाहत होतं. अचानक झालेल्या या अपघाताने आम्ही सगळेच हादरून गेलो होतो. या अपघातामुळे गाडीच्या काही काचाही फुटल्या होत्या. पाठच्या सीटचा दरवाजा उघडला गेला होता आणि ज्याचं ते घर होतं तो आमचा मित्र अचानक गाडीतून कुठे गायब झाला होता. मी आधी सर्वांनाच ते सगळे ठीक तर आहेत ना याची विचारपूस केली. मी खिडकीतून हळूच बाहेर पायवाटेवर पाहिलं. मगाशी अचानक जिच्या रस्त्यावर आडवा आल्याने हा सगळा अपघात घडला होता ती बाईच आता कुठे दिसत नव्हती. हा सगळा एक ट्रॅप तर नाही ना? आता जे काही करायचं ते नीट विचार करून करावं लागणार होतं. आमचा मित्र अचानक या बंद गाडीतून गायब होणे यात नक्कीच त्या घराचा हात होता आणि हे मला माहीत होतं. पण हे इतकं साधं सरळ नव्हतं. जर हा सगळा खेळ कोणी मुद्दामून आमच्या सोबत खेळत असेल तर, कोणी या अपघातादरम्यान आमच्या मित्राला जाणीवपूर्वक गायब केलं असेल तर. मी लगेचच पोलिसांना फोन लावण्याचा प्रयत्न केला पण तिथे मोबाईलला काहीच रेंज नव्हती. मगाशी आमच्या सोबत घरात आलेला मित्र ज्याने हा सगळा प्रकार स्वतःच्या डोळ्याने पाहिला होता, मी त्याला सांगू लागलो, आपल्याला कसंही करून बाहेरून मदत आणणं गरजेचं आहे. तू एक काम कर, ही गाडी घेऊन या गावचं पोलीस स्टेशन गाठ. तिथे सांग आमच्यावर या घरात हल्ला झाला आहे, आमचा एक मित्र या हल्ल्यात गायब झाला आहे. तोपर्यंत आम्ही दोघे त्या घराजवळ जातो आणि त्या घरावर बाहेरूनच नजर ठेवतो. आमचं असं वेगळं होणं हे या क्षणी रिस्की असलं तरी तेच योग्यही होतं. आम्ही अंगावरच्या काचा झटकत गाडीतून बाहेर पडलो. आमचा तो मित्र गाडी घेऊन तिथून पुढे निघाला होता आणि आम्ही परत पाठी त्या घराच्या दिशेने निघालो. काही वेळातच आम्ही त्या गेटपाशी आलो आणि आम्ही त्या घराच्या दिशेने पाहतच राहिलो. तिथून निघताना आम्ही ते घर सदाड उघडं ठेवून गेलो होतो पण आता ते पूर्ण बंद होतं. आमची नजर घराच्या वरच्या मजल्यावर गेली. तिथे आम्हाला काहीतरी हालचाल दिसत होती. घरात नक्कीच कोणीतरी होतं. तेवढ्यात आमच्या मित्राची एक जोरदार किंकाळी आम्हाला ऐकू आली. आमच्या मित्राचा जीव धोक्यात होता. मला एक युक्ती सुचली. ती किती उपयोगी पडणार होती हे मात्र येणारा काळच ठरवणार होता. मी माझ्या मोबाईलवर सेव्ह केलेली हनुमान चालीसा चालू केली आणि आम्ही देवाचं नाव घेत त्या घराचं दार आत ढकललं. समोर चालू ठेवलेला कंदील अजूनही घरात तसाच पेटत होता. आम्ही घाबरतच घरात प्रवेश केला आणि त्या घराचं दार आपोआपच धाडकन बंद झालं. आमच्या सोबतीला आता मोबाईलमध्ये चालू असलेल्या हनुमान चालीसाचाच आम्हाला आधार होता. मला कळलं नाही कसं पण माझ्या मोबाईलची बॅटरी क्षणात ड्रेन झाली आणि मोबाईल स्विच ऑफ झाला. माळ्यावरून एका बाईचा विक्षिप्त हसण्याचा आवाज आम्हाला धडकी भरवून गेला. त्या आवाजाने ते अख्खं घर घुमू लागलं होतं. मित्राचा जीव वाचवण्याच्या प्रयत्नात आता आमचा जीव धोक्यात पडला होता आणि तेवढ्यातच माळ्यावरून कुजलेल्या पायाने ती खाली उतरू लागली. ती उतरत असलेली प्रत्येक पायरी आमच्या मनात भीतीची जाणीव निर्माण करत होती. आमच्यासाठी तर साक्षात मृत्यूच आमच्या जवळ येत होता. सगळं काही संपलं असं वाटत असतानाच माझा हात कोणीतरी छोट्या हाताने पकडला. मला झालेला तो स्पर्श बर्फासारखा थंड होता. त्या हाताने मला खेचत एका खोलीत आणलं आणि मग तिथून त्या खोलीत असलेल्या खाटेखाली आणलं. हे सगळं माझ्या दुसऱ्या मित्राच्याही बाबतीत घडलं आणि आम्ही एका वेगळ्याच दुनियेत हरवलो गेलो. आमच्या सोबत हे नेमकं काय घडत होतं आम्हाला काहीच कळत नव्हतं. आम्हाला आता तेच घर आमच्या डोळ्यासमोर दिसू लागलं. त्या घरातून भयानक भांडणाचे, बायका मुलांच्या किंचाळण्याचे आणि रडण्याचे आवाज येत होते. अचानकच त्या घराचं दार जोरात धक्का देऊन उघडलं गेलं. आतून एक माणूस त्याच्या बायकोचे केस पकडून तिला अक्षरशः फरफटत बाहेर घेऊन आला. ती बाई रडत होती, त्याच्याकडे हात जोडून भीक मागत होती, पण त्या माणसाला तिची जराही दया आली नाही. त्याने तिचा हात पकडला आणि तिला सरळ त्या विहिरीत नेऊन ढकललं. घरातून अजूनही मुलांच्या रडण्याचा आवाज येत होता. हे त्या माणसाचं लक्ष वेधायला पुरेसं होतं. तो तसाच रागारागात त्या घरात शिरला
अचानकच ती मुले घरात कुठे गायब झाली होती. तेव्हाच त्याला एका खोलीतून हुंदक्यांचा आवाज आला. त्यांचा खेळ आता संपला होता. तो त्या खोलीत शिरला. त्याने खाटेखाली वाकून पाहिलं. ती दोन्ही मुलं तिथेच लपली होती. त्या माणसाने त्या दोन्ही मुलांचे हात पकडले आणि त्यांना अक्षरशः फरफटतच त्या खाटेखालून बाहेर खेचून काढले. त्या मुलांनीही भोकांड पसरलं होतं, पण त्या नराधमाला याचं काहीच वाटलं नाही. त्याने त्यांनाही विहिरीवरच्या कडेवरून आत ढकलून दिलं. याचा अर्थ माझ्या मित्राच्या काकीने तिच्या मुलांसह आत्महत्या केली नव्हती, तर त्या तिघांचाही खून झाला होता. अचानकच झोपेतून जाग यावी तसे आम्ही या स्वप्न दुनियेतून बाहेर आलो. आम्ही अजूनही त्याच खाटेखाली होतो, पण माझ्या हातात एका लहान मुलाच्या हातातील कड आणि माझ्या मित्राच्या हातात लहान मुलीच्या हातातील बांगडी होती. तेव्हा अचानकच आम्ही लपून बसलेली खाट एखादं सुकलेलं पान हवेच्या झोतानं उडावं तशी दूर उडवली गेली. आम्ही आता मरणाच्या तावडीत सापडलो होतो. ती बाई आम्हाला मारायला पुढे होणार, तोच तिची नजर आमच्या हातातील कड्याकडे आणि बांगडीकडे गेली. तिचे पाय तिथेच थांबले. ती एकटक त्या वस्तूंकडे पाहत राहिली. तसा हळूहळू तिचा राग शांत होऊ लागला. मला त्या बंद घरामागचं सगळं रहस्य आता उलगडलं होतं. पण तेवढ्यातच माझा मित्र, ज्याचं हे घर होतं, तो धडपडत पायऱ्या उतरत खाली येऊ लागला आणि तिचा शांत झालेला राग पुन्हा उफाळून आला. तिने क्षणात माझ्या मित्राचा गळाच धरला. तिच्या डोळ्यात प्रतिशोधाची अग्नी झळकत होती. ती माझ्या मित्राचा जीव घेऊ पाहत होती. हा तो नाही ज्याला तू शोधत आहेस. माझ्या या वाक्याने ती काहीशी विचारात पडली. बघ त्याच्याकडे. त्याचं रक्त जरी तेच असलं तरी हा तुमचा पुतण्या आहे, तुझ्या मुलासारखा. मग काकांच्या गुन्ह्याची सजा या त्याच्या निष्पाप पुतण्याला का मिळावी? त्याचं रक्त तेच असल्या कारणाने. मला माहित आहे तू प्रतिशोधाच्या अग्नीत इतके वर्ष तडफडत आहेस, पण तुझं दुर्दैव हे आहे की तुझा खुनी, तुझा गुन्हेगार हा कधीच मरण पावला आहे. एका रस्ते अपघातात त्यांचा मृत्यू झाला. दुर्दैवाने तुझा बदला हा काळानेच घेतला गेला. त्यामुळे आता या निष्पाप मुलाचा जीव घेऊन तू अशी चूक करू नकोस की या जीवन मरणाच्या चक्रात तुझ्यासह तुझ्या मुलांनाही नाहक भरकटत राहावं लागेल. आम्ही आमच्या हातातील कड आणि बांगडी जमिनीवर ठेवली. तू ज्यासाठी इतके वर्ष थांबली होतीस ते कारणच आता नाहीच झालं असल्याने तू तुझ्या आत्म्यासह तुझ्या मुलांच्याही आत्म्याला या जगातून मुक्त करावंस. मला कळलंच नाही मी हे सगळं कसं बोलून गेलो होतो. वेळ हा काही क्षण थांबून राहिल्यासारखा वाटत होता. या सगळ्यात कोणी पापणीही हलवू पाहत नव्हतं. तिची माझ्या मित्राच्या गळ्यावरची पकड हळूहळू सैल झाली. तिने एक जोरदार किंकाळी फोडली आणि ती तिथून नाहीशी झाली. काही वेळातच माझा मित्र पोलिसांना घेऊन त्या घराजवळ आला. ज्या मित्राचं ते घर होतं तो रक्तबंबाळ झाला होता. काय झालं याला? हे सगळं कोणी केलं आणि हा तुम्हाला कुठे मिळाला? पोलिसांनी त्यांच्या भारदस्त आवाजात मला विचारलं. आता यावर खरं सांगून कोणाला पटणार होतं? कोणीतरी अनोळखी घरात घुसलं होतं. त्यानेच यावर पाठून वार केला आणि घरातून तो पसार झाला. याला लवकरच हॉस्पिटलमध्ये घेऊन चला. आणि हो, गाडीत बसायच्या आधी हे घर नीट बंद करून घ्या. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.